Hello students, we are back again. Well, this is for you, the lesson called The Story of Tea. Students, you know that we are going to see the story with some of the other important points, you see. And this is a story, a narration, you see. And what we are going to do is that you have to see the story carefully, you see. I am going to give you the whole details of the story, that what I am going to read, the book pages there, and other side you are going to see the important things that are there said in the story, you see. This is what it is going to do. See the lesson, you see, it is very important for you. Okay, so we are now going to see this story from the beginning, you see, that is from chit chat, you see. And from the chit chat, you have these questions there, and the questions are, can you make tea? Yes, that is it. So, can you make tea? Yes, we can make tea, but you have to see the process, you see. The question is given here, is that you have to form some groups of your friends, and you have to discuss how to make tea, the process, you see. But here, we are at home, so we can judge how we can make tea, but the important thing is that, how to make tea, the process is something very special for you, and you have to listen carefully how the process is described by me here. Okay, so see, and you have to write down, you have to see the video and then you have to write down the process. Okay, so I'm going to narrate here some of the process, the points of the process. Okay, so here you go. How do you make tea? So take tea pan or utensil for making tea, then pour 2 cups of drinking water, you see. Why 2 cups? Because we are making it for 2 people. Okay, so for one for you, one for your parents, okay, anybody, or for your parents only, okay, both of them, they will also enjoy that. So take the utensil, then pour water, 2 cups of water, then put the pan on the gas, pan on the gas, then put on the lighter and put on the gas stove. Okay, so light the gas stove, that is, and then put the gas stove on medium flame. Okay, that is very important, because if high flame, then it will be burning up. Okay, so we have to boil the water. So for that reason, write down, put the gas stove flame on medium, okay, medium level. Then take 1 single teaspoon of the tea powder. Okay, you have tea powder, so take 1 single teaspoon of tea powder, then put it in it. Then take sugar, 2 teaspoons of sugar, put in it. Then let the water boil. Okay. Then while it is boiling, take 1/2 cup of milk. How many? 1/2 cup of milk. Then pour in it. Pour in the boiling water, you see. And let it boil for some time. And wait. So you will find the aroma, the smell of the boiling tea is there. It will fill the kitchen, you see, and it is very nice, you see, when it is brewing, you see. And then wait for some time, let it boil for 5 minutes, and your tea is ready to serve. Okay, so then you can go there, filter it in the cup and serve it. So this is what it is. So this is the process you have to write. So this is example given to you. Now you see, students, there are so many other questions. How do you make tea, or what brand of tea do you like? Okay, so there are some brands, you see, support, or society tea, or other brands are there. So you can write the names, whatever it is, Brookbond, or you like what brands you use. Then the next is, at home, who makes
tea or coffee for everybody? Yes, that's a very nice question, you see. And you just write the answer, okay. Then, have you seen a tea plantation? Yes, have you seen the tea plantation? Yes, we have not, we are not able to see that actual tea plantation, what, how it is planted or where it grows. Okay, so it is grown in the northern parts of India, okay, that is Assam, then in the southern part. Okay, so just see the tea growing states. Then, what was it like? So, have you seen that tree plantation of the tea and what was it like? So, that is it. You have to see it. Okay. So, fine. You write the answers and we'll proceed. Okay. So, watch now the next part of the story. It is illustrated by me. Okay. So, fine. Thank you. Bhagavidyarthi Mitrano. He story of tea ahe. आणि आपल्याला टी सर्वांना माहितच आहे की भारतीय जे आपण लोक आहोत आपल्याला टी हा आपला अविभाज्य घटक आहे असं आपण म्हणतो. तर आपण ही स्टोरी वाचणार आहोत, बघा या ठिकाणी. लेट अस बिगिन विथ अ क्वेश्चन. कॅन यू नेम द मोस्ट वाईडली कन्झ्युम्ड बेवरेज इन द वर्ल्ड आफ्टर वॉटर? यस, इट्स टी. यू सी, परहॅप्स मेनी ऑफ यू हॅव गेस्ट the answer. The most popular beverage in the world is tea. Beverage ya tikani tala matlele aahe, pile janare ase ek prasiddha tala apan manuyat ki ek drink aahe te. Ani the fresh aromatic brew with which people like to begin their day. Baga vidyarthi mitranno, ata aplyala apan baghitla asel ki baryasda आई जेव्हा चहा बनवते तेव्हा ती त्या ठिकाणी उकळत असते, त्या चहाला उकळत असते, त्या पत्तीला उकळत असते आणि त्या सर्व मिश्रणाला एक प्रकारे बॉइलिंग असा इफेक्ट द्यावा लागतो, आहे की नाही. मग तो जेव्हा बॉइलिंगचा इफेक्ट येतो तेव्हा त्याला ते ब्र्यू असं म्हटलं आहे आणि ॲरोमॅटिक ब्र्यू, त्याचा सुंदर सुवास पण त्या ठिकाणी दरवळतो. इट हॅज अ रिफ्रेशिंग ॲस्ट्रिंजंट फ्लेवर. यस, रिफ्रेशिंग, उत्तेजक अशा पद्धतीने त्याला आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं की ते ॲस्ट्रिंजंट आहे, की त्याने आपल्याला उत्तेजना मिळते असं ते फ्लेवर, त्याच्यातून ॲस्ट्रिंजंट फ्लेवर, चव त्याच्यातून येते, चरचरणारी वगैरे अशी. इट इज ॲक्च्युअली मेड बाय ब्रिविंग, उकळल्यामुळे ते होत असतं. दॅट इज बाय इन्फ्युजिंग इन बॉइलिंग वॉटर. त्याला त्या ठिकाणी इन्फ्युजिंग याचा अर्थ सांगितलेला आहे की लिक्विड ऑप्टेंड बाय बॉइलिंग, दॅट इज कॉल्ड काढा. आपण त्याला काढा असं म्हणतो. तो काढा म्हणजेच काय? इन्फ्युजिंग. द लीव्ज अँड शूट्स ऑफ अ प्लांट हूज बोटॅनिकल नेम इज द कमिलिया सेनेसिस. बघा, ह्याचं नाव आता त्यांनी त्या ठिकाणी दिलं आहे, कमिलिया सेनेसिस. हे शूट आहेत, शूट म्हणजे वरती आलेले जे छोटे छोटे झाडाला आलेले वरती जे पानं असतात त्याला शूट असं म्हटलेलं आहे. तो हूज बोटॅनिकल नेम इज कमिलिया सिनेसिस. द लीव्ज आर ॲट फर्स्ट ड्राईड, क्युअर्ड अँड प्रोसेस्ड बिफोर दे आर पॅक्ड अँड सोल्ड टू अस. येस, सो वी हॅव सीन दॅट द टी इज गिवन टू अस, द पावडर्ड टी दॅट वी ब्रिंग ॲट आवर होम. येस, दॅट इज आपण त्याला चहापत्ती असं म्हणतो. मग तीच द ड्राईड क्युअर्ड लीव्ज अँड इट इज ऑल्सो प्रोसेस्ड, त्याला प्रोसेससुद्धा करावी लागते, अँड बिफोर दे आर पॅक्ड, ओके, अँड देन इट इज सोल्ड टू अस. नाव कमिलिया सेनेसिस इज अन एव्हरग्रीन प्लांट, म्हणजेच कायम तो ग्रीन असणार आहे. दॅट ग्रोज इन ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल क्लायमेट्स. बघा, मग या ठिकाणी तुम्ही बघत आहात की ट्रॉपिकल म्हणजे जो फार पावसाळी असा प्रदेशाचा भाग असतो त्या ठिकाणी तो जास्त प्रमाणात उगवतो. टी प्लांट्स रिक्वायर ॲट लीस्ट 100 to 125 सेंटीमीटर्स ऑफ रेनफॉल. सो दॅट मच ऑफ रेनफॉल इज नीडेड अ इयर अँड प्रेफर अ इयर मीन्स इन अ इयर 100 to 125 सेंटीमीटर्स ऑफ रेनफॉल इज नीडेड अँड इट प्रेफर ॲसिडिक सॉइल. तर त्या ठिकाणी थोडीशी त्याला आम्लधारी अशी ती जमीन त्या ठिकाणी असावी लागते. मेनी ऑफ द वर्ल्ड्स बेस्ट टी एस्टेट्स आर लोकेटेड ऑन हिल स्लोप्स ॲट एलिवेशन्स ऑफ अप टू
1500 meters. 1500 meter parent ते त्याचे ते स्लोप्स जे असतात म्हणजे त्याचा तो उतार आहे अशा उतारावर उंचावर ते त्या ठिकाणी लावले जातात. And it is said that the tea plants grow slowly and acquire a richer flavor at this height. Yes. आता या जितक्या वर जितक्या हाईटला ते जाणार आहे द प्लांट्स ग्रो स्लोली अँड अक्वायर रिचर फ्लेवर. जितकं हाईट तेवढी जास्त तेवढं ते फ्लेवर त्या चहाचं खूप छान म्हणजे त्याची चव त्या ठिकाणी त्याचा वास आणि त्या सर्व गोष्टी खूप छान लागतात. सो वेन द प्लांट्स मॅच्युअर आहे की नाही ते जेव्हा वयस्क होतात चांगले ओनली द टॉप हाफ इंच ऑफ द प्लांट 1 to 2 inches ऑफ द प्लांट आर पिक्ड. वर वरच्या वरचेच ते खुडले जातात वरचे जे 1-2 inches जे वर आलेले प्लांटचे ते पानं आहेत ना ते घेतले जातात ते तुम्ही बघू शकतात. सो दीज बर्ड्स अँड लीव्ज आर कॉल्ड फ्लॅशेस. त्यांना फ्लॅशेस असं म्हटलेलं आहे ते वर आलेले असतात. सो अ न्यू फ्लॅश अपियर्स ऑन द प्लांट एव्हरी 7 to 10 days ड्युरिंग द पीक ग्रोईंग सीझन. पीक ग्रोईंग म्हणजे सर्वात जास्त प्रमाणामध्ये जेव्हा त्याचं पीक येतं ते जेव्हा सर्वात जास्त प्रमाणामध्ये वर येतात त्याला म्हणून आपण ते पीक ग्रोईंग सीझन त्याचा असतो तेव्हा ते त्या ठिकाणी खूप मोठ्या जास्त प्रमाणामध्ये ते येतात आणि ते जेव्हा येतात तेव्हा ते 7 to 10 days त्याला लागतात वर येण्यासाठी. म्हणजे हे लक्षात घ्या की त्याला वाढवण्यासाठी किती वेळ लागू शकतो. सो लेफ्ट टू ग्रो ऑन इट्स ओन द टी प्लांट मे ॲक्च्युअली ग्रो इन टू ए स्मॉल ट्री. जर आपण त्याला तोडलंच नाही तर काय होऊ शकतं तर ते झाड तयार होऊ शकतो आणि मग ते तोडू शकू का आपण ते आपल्या डोक्याच्या वर चाललं गेल्यावर आपण त्याच्या शेंड्याला खुडू शकू का नाही कारण ती चांगला जो चहाचे पानं आहेत ते वरती असतात ते खुडले जातात आणि म्हणून बट इन ऑल टी गार्डन्स बघा द प्लांट्स आर प्रूंड. हां त्या ठिकाणी त्याला ते खुडलं जातं प्रूंड म्हणजे वरच्यावरच खुडणे अँड केप्ट ॲट अ हाईट ऑफ अबाउट 3 feet वेस्ट हाईट दॅट इज आपल्या कमरेपर्यंतची हाईट त्या ठिकाणी घेतली जाते टू एनेबल इझी प्लकिंग ऑफ द लिव्स. तर हे प्लकिंग त्याला खुडू शकतो आपण ते अतिशय सहज आपण करू शकतो अशा पद्धतीने त्याला हाईटला ठेवलं जातं. तुम्ही ह्या सर्व पिक्चर्समध्ये ते बघत आहात. द टीज वी बाय आर युजली क्लासिफाईड अकॉर्डिंग टू देअर लिव्ह साईज. हां हे फार महत्त्वाचं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. आपण पत्ती आणतो चहाची पत्ती आपल्याला काय माहीत आपण कोणतीही घेतो आणि ती घेऊन येतो आणि त्याचा चहा बनवतो आहे की नाही पण बऱ्याचदा तसं नसतं. जगामध्ये पत्तीचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याला वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळे त्याचे फ्लेवर्स असलेले असे काही त्या ठिकाणी पावडर आहेत त्या टीच्या हे लक्षात घ्या ती पत्ती. आता या ठिकाणी ती कशी ठरते तर लीफ साईजवरून त्याच्या साईज काय आहेत ते त्या ठिकाणी ठरवलं जातं. बघा आता अकॉर्डिंगली वी हॅव या ठिकाणी दिलं आहे एक आसाम टाईप ऑफ टी. ही एक वेगळी आहे. मग आता याची काय कॅरेक्टराईज आहे म्हणजेच त्याला त्याचं काय वैशिष्ट्य आहे. बाय द लार्जेस्ट लीव्स. तर हे त्याचं सर्वात जास्त लांब असं पान असतं त्याला काय म्हणू आपण आसाम टाईप ऑफ टी. नंतर म्हणजे ती लांब लांब पानाची ती पत्ती असते. चायना टाईप कॅरेक्टराईज बाय द स्मॉलेस्ट लीव्स. येस सो दीज आर स्मॉल लीव्स. अँड कंबोड कंबोड इथे कॅरेक्टराईज बाय लीव्स ऑफ इंटरमिडिएट साईज म्हणजे मध्यम स्वरूपातलं. सो वी हॅव 3 very distinct अँड डिफरंट टी ग्रोईंग रिजन्स इन इंडिया. नाऊ वी हॅव 3 types ऑफ टी ग्रोईंग रिजन्स यू सी. सो सी विच आर दोज. दीज रिजन इज फेमस फॉर द स्पेशल टाईप ऑफ टी इट प्रोड्युसेस. सो दीज रिजन्स दे प्रोड्यूस स्पेशल टाईप ऑफ टीज. येस सो इट इज बिकॉज सम हॅव व्हेरी हाय आल्टिट्यूड सम आर ऑन दी लेवल ग्राउंड दॅट इज व्हेरी नॉट व्हेरी हाय अँड नॉट व्हेरी लो बट इन द मिडल अँड विच आर युनिक इन टेस्ट अरोमा स्ट्रेंथ अँड फ्लेवर. सो इट प्रोड्युसेस युनिक टाईप ऑफ टेस्ट अरोमा स्ट्रेंथ अँड फ्लेवर. येस मग आता इथे टेस्ट तर तुम्हाला माहीतच आहे अरोमा म्हणजे त्या ठिकाणी येणारा सुवास सुंदर असा आणि स्ट्रेंथ त्याची ती पॉवर किती आहे त्याच्यामध्ये ते किती स्ट्रॉंग आहे ते त्याच्यामध्ये दिसतं आणि फ्लेवर त्याची चव कशी आहे.
So the three regions are Darjeeling in northeastern India. हो खूप सुंदर प्रसिद्ध असा चहा आहे विद्यार्थी मित्रांनो दार्जिलिंग टी. आणि मग आसाम इन फार नॉर्थ ईस्ट इंडिया. आसाममध्ये पण हा चहा बनतो. अँड नीलगिरीज इन साऊथ इंडिया. या साऊथ इंडियाचा पण चहा आहे. सो मोस्ट पीपल ॲग्री दॅट टी इज रिफ्रेशिंग ड्रिंक. आता नाव ही इज टॉकिंग अबाउट टी. सो मोस्ट पीपल ॲग्री दॅट रिफ्रेशिंग ड्रिंक इट इज अँड इट कंटेन्स नो कार्बोहायड्रेट्स फॅट ऑर प्रोटीन्स. वॉट गिव्ज टी इट्स स्पेशल अँड डिस्टिंक्टिव फ्लेवर इज थेनाईन. थेनाईन ॲज वेल ॲज कॅफेन विच गिव द ड्रिंक इट्स स्टिम्युलंट क्वालिटी. स्टिम्युलंट म्हणजे उत्तेजक अशी क्वालिटी त्याच्यामध्ये यावी. मग जर उत्तेजक अशी क्वालिटी जर यायची असेल तर काय काय आवश्यक आहे बघा. त्या फ्लेवर कोणकोण त्याच्यामध्ये काय काय असावं तर डिस्टिंक्टिव्ह फ्लेवर त्याचे जे येतात ते स्टिम्युलेट म्हणजे त्या ठिकाणी उत्तेजक कसं बनतं तर त्याच्यामध्ये काय काय आहे बघा. थेनाईन आणि कॅफेन. सो थेनाईन अँड कॅफेन सो इट गिव्ज द ड्रिंक इट्स स्टिम्युलंट क्वालिटी यू सी. आणि देर इज नो कार्बोहायड्रेट फॅट प्रोटीन इट डझंट हॅव दॅट. दॅट्स वाय इट इज हेल्दी टू ड्रिंक. बट देर आर सम लिमिटेशन्स टू इट. सो वी विल सी दॅट. पुढे आपण वाचूयात. हाऊ अँड व्हेन डीड पीपल फर्स्ट बिगिन टू ड्रिंक टी. यस अँड अम्युझिंग स्टोरी हॅज कम डाऊन टू अस फ्रॉम चायनीज लेजंड्स. हां तर हे चायनीज लेजंड्स म्हणजे या स्टोरीज आहेत काही चायनामधून. त्या लेजंड्स म्हणजे महापराक्रमी जे लोक होते त्यांच्याकडे त्यांच्या स्टोरीजमधून आपल्याला ही स्टोरी बघायला मिळते की हाऊ अँड व्हेन डीड पीपल फर्स्ट बिगिन टू ड्रिंक टी. हा फार महत्त्वाचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. हा क्वेश्चनच सांगतो आपल्याला की हाऊ हॅव द पीपल ऑफ द वर्ल्ड बिगॅन टू ड्रिंक टी. त्यांना टी प्यायचं हे कसं समजलं असेल. आपण याचा कधी विचार जास्त करत नाही परंतु हो काही काही गोष्टी कशा आल्या असतील. हां त्या कशा समजल्या असतील लोकांना. एकदम तर काही माणसाला सर्व गोष्टी मिळाल्या नाहीत ना. तो तेव्हा अश्मयुगामध्ये होता तेव्हा त्याला हे सगळ्या गोष्टी शिकाव्या लागल्या बघा. आणि मग ते कसं आलं ते बघा. सो इट इज सेड बघा आता पुढे वाचू दॅट एम्परर शेनॉंग द फादर ऑफ चायनीज ॲग्रीकल्चर अँड मेडिसिन. आता ॲग्रीकल्चर अँड मेडिसिनचा फादर आहे तो म्हणजे त्याचा उद्गाता आहे असं त्याला म्हणू. फादर ऑफ म्हणजे उद्गाता किंवा ज्याच्यामुळे तो निर्माण झाला तो निर्माता. सो पुढे वाचूयात. वॉज ऑन हिज ट्रॅव्हल्स व्हेन अ सर्वंट वॉज बॉइलिंग सम वॉटर फॉर द एम्परर टू ड्रिंक. सो ही वॉज बॉइलिंग वॉटर टू गिव्ह इट टू हिज एम्परर. आहे ना तो एम्परर आहे त्या ठिकाणी. एम्परर म्हणजे राजा आहे बरं का विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघू शकतात. सो जस्ट देन अ फ्यू लीव्ज फ्रॉम अ नियर बाय ट्री ब्ल्यू इन टू द बॉइलिंग वॉटर. द वॉटर इमिजिएटली चेंज्ड कलर. बघा काय काय घडलं. ते बॉइलिंग वॉटरमध्ये ते झाडाची पानं बाजूच्या उडून त्याच्यात पडली आणि द वॉटर इमिजिएटली चेंज कलर. सो कलर वॉज चेंज्ड यू सी. अँड देन ऑन ड्रिंकिंग द वॉटर द एम्परर वॉज अमेज्ड बाय द रिच फ्लेवर अँड द रिफ्रेशिंग क्वालिटी ऑफ द रिझल्टिंग इन्फ्युजन. तो इन्फ्युजन तो काढा त्या ठिकाणी जो बनला होता त्याच्यामुळे त्याला त्या ठिकाणी ते रिच फ्लेवर मिळाला होता. आणि ही वॉज अमेज्ड दॅट एम्परर बिकेम अमेज्ड. त्याला आश्चर्य वाटलं त्या ठिकाणी की अरे ही काय आहे कारण याच्यामध्ये रिफ्रेशिंग क्वालिटी आहे. मग एक्साइटेड बाय द अननोन प्लांट अँड इट्स अमेझिंग फ्लेवर ही कॅरीड आउट फर्दर इन्व्हेस्टिगेशन्स अँड डिस्कवर्ड दॅट टी हॅड मेनी हिलिंग अँड रेस्टोरेटिव्ह प्रॉपर्टीज अँड कुड ऑल्सो बी यूज्ड ॲज अन अँटीडोट टू सर्टन पॉयझन्स. बघा आता ह्या एम्परला नंतर काय काय दिसलं बघा त्याच्यामध्ये. सो ही वॉज एक्साइटेड बाय द अननोन प्लांट्स सो इट हॅज गॉट अमेझिंग फ्लेवर ऑल्सो. सो ही कॅरीड फर्दर इन्व्हेस्टिगेशन्स. त्याने पुढे अजून जास्त त्याच्यामध्ये सखोल असं तपास केला. इन्व्हेस्टिगेशन तपास अँड ही डिस्कवर्ड दॅट टी हॅड मेनी हिलिंग. आहे की नाही बरं करणे. हिलिंग म्हणजे काय आपण बरं करणे. अँड रेस्ट
रेस्टॉरेटिव प्रॉपर्टीज, म्हणजे रेस्टॉरेटिव म्हणजे पुनर्प्रस्थापित करणे, पुनर्प्रस्थापित करणे, त्याच्यामध्ये घटक प्रॉपर्टीज, मग हे त्याच्यामधून आपल्याला जे काही आपला लॉस झालेला आहे काही, नाही का, तर तो आपल्याला पुन्हा मिळू शकतो, ती शक्ती आपल्याला पुन्हा मिळू शकते जी आपल्याला त्या ठिकाणी तिचं ऱ्हास झालेला आहे, ऱ्हास झालेला आहे, अशी ती रेस्टॉर ती पुन्हा रेस्टॉरेटिव्ह प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये येऊ शकतात हे आपण बघितल्यावर असं त्याला त्या ठिकाणी. ही यूज्ड ॲज अन अँटीडोट, इट इज ऑल्सो यूज्ड ॲज अन अँटीडोट टू सर्टन पॉइझन्स. म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी जे पॉइझन शरीरामध्ये होत असतं त्याच्यावर हा उपाय म्हणून, अँटीडोट म्हणजे त्याच्यावर उपाय, तर तो अँटीडोट म्हणून देखील त्या ठिकाणी वापरला गेलेला आहे हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आता आपण बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये बघितल्या या मेडिसिनल प्लांटच्या, की कसं त्याला ते कशा पद्धतीने ते एम्परर शेनॉंगना समजलं की काय काय यामध्ये आहे. सो नेक्स्ट आपण वाचूयात. येट अनादर लेजंड टेल्स अस दॅट इट वॉज अ बुद्धिस्ट मॉन्क नेम्ड बोधिधर्म हू वॉज द फर्स्ट टू यूज टी ॲज अ ड्रिंक. सो बघा या ठिकाणी पुन्हा तुम्हाला दिसेल की आपल्या बौद्ध काळामध्ये जे मॉन्क्स होते, त्यावेळचे जे भिक्खू होते, त्यांना त्या ठिकाणी काही गोष्टी सापडल्याच होत्या ना, बऱ्याचशा गोष्टी ते नेचरचा वापर करत होते आणि त्यामध्ये बोधिधर्म याचं त्या ठिकाणी उल्लेख आहे की त्यांना त्याने टीला ड्रिंक ते चांगल्या पद्धतीचं एक स्टिम्युलंट आहे असं त्याला सापडलं असेल म्हणून त्याने ते ड्रिंक म्हणून वापरायला सुरुवात केली होती. सो ही वॉज कीन टू फाइंड अ हर्ब ऑर अ मेडिसिनल प्लांट विच वूड हेल्प हिम स्टे अवेक and alert for a long period of time in prayer and meditation. आता बोधिधर्म हा बुद्धिस्ट मॉन्क असल्यामुळे तो त्या ठिकाणी मेडिटेशन आणि त्या ठिकाणी त्याला ते साधना करण्यासाठी आणि प्रेयर्स करण्यासाठी हे फार आवश्यक वाटू लागलं होतं की त्याला अवेक व्हायला पाहिजे, त्याला झोप नाही आली पाहिजे, त्याला त्या ठिकाणी जागी राहिलं पाहिजे. तर टू स्टे अवेक ही फाइंड दॅट धिस प्लांट इज हेल्पिंग हिम इजंट इट. सो आफ्टर कन्सिडरेबल सर्च अँड ट्रायल, आता त्याने हे बऱ्याचशा गोष्टी शोधल्या, बऱ्याच ठिकाणी त्याने त्याचा सर्च केला असेल. सो कन्सिडरेबल म्हणजे अति सर्वसमावेशक असं त्याने सर्च त्या ठिकाणी केला आणि काही सराव केले काही प्लांट्सवर, अँड ही फाउंड दॅट च्युईंग लीव्स फ्रॉम द टी श्रब ॲक्टेड ॲज अ स्टिम्युलंट. So this was the plant that he found, and he found that chewing these leaves, म्हणजेच काय चावायचं त्याला आणि त्याला चघळायचं, चघळणे तर त्याला च्युईंग असं म्हटलं आहे, तर च्युईंग ऑफ दिस लीव्स ऑफ दिस श्रब टी श्रब इट ॲक्टेड ॲज अ स्टिम्युलंट, उत्तेजक म्हणून त्या ठिकाणी त्याचा वापर केला गेला. आणि मग इट वॉज हेल्पिंग हिम टू स्टे अवेक, त्याला त्या ठिकाणी तरतरीत राहण्यासाठी, ताजंतवाने राहण्यासाठी त्याचा त्या ठिकाणी वापर होत होता हे त्याला कळलं. सो इट वॉज ही, पुढे वाचूयात, हू इंट्रोड्यूस्ड टी अमंग हिज डिसायपल्स इन चायना. सो यू सी बौद्धिधर्म व्हेन ही वेंट टू चायना ही इंट्रोड्यूस्ड टी टू हिज डिसायपल्स, त्याचे जे शिष्य होते, डिसायपल शिष्य चायनामधले, त्यांना त्याने हे इंट्रोड्यूस केला टी. सो पुढे वाचूयात, इट इज सेड दॅट जॅपनीज प्रीस्ट स्टडिंग अंडर बुद्धिस्ट टीचर्स इन चायना कॅरीड टी सीड्स अँड लीव्ज बॅक होम विथ दॅम. सो दीज डिसायपल्स द चायनीज प्रीस्ट्स हू वेअर स्टडिंग अंडर बुद्धिस्ट टीचर्स हिअर इन चायना दे कॅरीड टी सीड्स अँड लीव्ज बॅक होम विथ दॅम. यू सी, मग ते जापानचे जे प्रीस्ट्स होते बघा त्या ठिकाणी आलेले, स्टडिंग अंडर बुद्धिस्ट टीचर्स, ते त्या ठिकाणी बुद्धिस्ट त्या टीचर्स जे होते, जे त्यांना त्यांचे शिष्य बनले होते, ते त्या बुद्धिस्ट टीचर्सचे ते लोक, ते चायनीज प्रीस्ट, ते त्या ठिकाणाहून ते चायनाचे सीड्स, ते टीचे सीड्स त्या ठिकाणाहून घेऊन जाऊ लागले, तुम्ही बघू शकता. सो टर्किश ट्रेडर्स, पुढे वाचूया, टर्किश ट्रेडर्स ऑल्सो बिगॅन टू बार्गेन फॉर टी ऑन दी बॉर्डर ऑफ मंगोलिया. मंगोलिया हा देश आहे आणि त्या मंगोलियाच्या बॉर्डरवरती त्यावेळेला त्या काळामध्ये टर्किश ट्रेडर्स होते, म्हणजे
टर्की या देशाचे काही व्यापारी ट्रेडर्स दे बिगॅन टू बार्गेन म्हणजे त्या ठिकाणी ते व्यवहार बार्गेन म्हणजे व्यवहार ते व्यवहार त्या ठिकाणी करू लागले टीचा बघा आता इनफॅक्ट द स्टोरी गोज दॅट द चायनीज एम्परर हुइत्सुंग वॉज सो टेकन अप विथ टी दॅट ही सेट अप अ रिसर्च इन टू द बेस्ट टी विस्किंग मेथड्स अँड ऑल्सो होस्टेड टी मेकिंग अँड टी टेस्टिंग टोर्नामेंट्स इन द कोर्ट बघा कोर्ट म्हणजे दरबार आता दिस मॅन हिज नेम इज एम्परर हुइत्सुंग यू सी दिस इज ही इज अ चायनीज एम्परर वॉट डीड ही फाईंड ही फाईंड दिस इज अ स्टोरी ऑफ दॅट चायनीज एम्परर हाऊ ही फाऊंड ही वॉज टेकन अप विथ टी त्याला इतकं आवडले बघा ही वॉज टेकन अप ही त्या ठिकाणी इडियम वापरली गेली आहे टेकन अप म्हणजे इतकं त्याला आवडली लाईक व्हेरी मच दॅट इज टेकन अप सो ही वॉज टेकन अप विथ टी दॅट इज सेट अप अ रिसर्च त्याने त्या ठिकाणी ते रिसर्चच चालू केला सेटअप केला चालू केला इन टू द बेस्ट टी विस्किंग मेथड्स टी विस्किंग म्हणजे त्या ठिकाणी ती जो चहाचं जे त्या ठिकाणी येणारं ते वरती येणारं ते जे पान आहे ना त्याला खुडावं लागतं तर त्याला टी विस्किंग असं म्हटलं आहे ती टी विस्किंग मेथड्सवर त्याने रिसर्च सुरू केला अँड होस्टेड टी मेकिंग अँड टी टेस्टिंग टुर्नामेंट्स इन द कोर्ट यू सी टी मेकिंग तिथं चहा बनवणे आणि चहा ती चव घेणे ह्या दोन टुर्नामेंट्स त्या ठिकाणी त्याने स्पर्धाच अरेंज केलेल्या आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो किती त्याला आवड होती अँड सो टी माइंडेड वॉज ही आता टी माइंडेड ह्या ठिकाणी आपण म्हणतो ना की आपण म्हणतो की एखाद्याला त्याचं तो इतका त्याच्यामध्ये गढून जातो की तो त्याचा तशा माइंड त्याचा तो तयार होऊन जातो तो हो हा जो हुइत्सुंग होता हा टी माइंडेड बनला इतका टी माइंडेड बनला दॅट ही फेल टू नोटीस दॅट मंगोलिया हॅड ॲक्च्युअली टेकन ओवर हिज एम्पायर मंगोलियानी त्याच्या संपूर्ण राज्य त्याचं काबीज केलेलं आहे हे देखील तो विसरून गेला तो त्या टीमध्ये एवढा घडून गेला होता या टी माइंडेड सेरेमनीज आणि हे करण्यामध्ये की तो ते विसरून गेला की त्याचं राज्य देखील दुसऱ्या राजाने म्हणजे मंगोलियाच्या देशातील राजाने ते घेतलं आहे हे त्याने त्या ठिकाणी त्याला लक्षात देखील आलं नाही बघा आता पुढचं नेक्स्ट पेज वी आर नाऊ सीइंग नेक्स्ट पेज बघूया दस द हॅबिट ऑफ ड्रिंकिंग टी स्प्रेड टू जॅपॅन युरोप अँड इंग्लंड वेअर इट बिकेम अ फॅशनेबल अँड पॉप्युलर ड्रिंक अमंग द पीपल नाउ इट वॉज अ ट्रेड यू सी ट्रेड म्हणजे काय त्या ठिकाणी त्याचा पूर्ण व्यापार सुरू झाला होता अँड बिकॉज ऑफ दॅट द टी वॉज अवेलेबल एव्हरीवेअर इन द वर्ल्ड यू सी इन जॅपॅन युरोप इंग्लंड अँड देअर इट बिकम फॅशनेबल अँड पॉप्युलर ड्रिंक हां फॅशन आहे मग त्याची एक फॅशनच आली की हे प्यायला पाहिजे हे बसायला पाहिजे मग बघा कधी फॅशन तयार झाली फॅशन तयार झाली की सगळीकडे जाते बघा आपण पण नाही का अनेक फॅशनेबल गोष्टी आपल्या वेस्टर्न आपण काही आउटफिट्स वापरतो आपण काही बाहेरच्या वस्तू वापरतो तर ते तिकडे वापरतात म्हणून इकडेसुद्धा आजकाल आपण वेस्टर्न कल्चर आपण त्या ठिकाणचं वापरतो बघा तर हे आपलं एक फॅशन झालेली असते ती त्यामुळे होतं तसं पुढे वाचूयात हाऊ डीड द दिस मॅजिकल बेवरेज गेट दिट्स नेम आता हा एक क्वेश्चन दिला आहे सो मॅजिकल बेवरेज आहे हे त्यांनी त्याला सांगितलं आहे की अतिशय चमत्कारी किंवा जादूई असं हे मॅजिकल ड्रिंक तुम्हाला त्या ठिकाणी बेवरेज त्याला ड्रिंक म्हटलेलं आहे हाऊ डीड इट गेट इट्स नेम त्याला नाव कसं काय पडलं ह्या सुंदर अशा गोष्टीला नाव कसं काय पडलं तर ती एक स्टोरी त्या ठिकाणी आहे बघा द चायनीज कॅरेक्टर टू वॉज फर्स्ट यूज्ड इन अर्ली इन्स्क्रिप्शन्स टू डिस्क्राईब द टी तर आता त्या ठिकाणी इन्स्क्रिप्शन्स म्हणजे काय तर हस्तलिखित त्याला म्हटलेलं आहे त्या हस्तलिखितांमध्ये चायनामध्ये काही हस्तलिखितांमध्ये हे कॅरेक्टर त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की टू टी आणि हायफन यू ट्यू ट्यू मग ते त्या ठिकाणी वापरलं गेलेलं त्या ठिकाणी दिसतं टू डिस्क्राईब टी मग हे टी नावाचं जे तिथं लिहिलं गेलेलं असेल ना त्या इन्स्क्रिप्शनमध्ये ते अक्षर ते कॅरेक्टर ते त्या ठिकाणी डिस्क्राईब केलं होतं टीसाठी बघा टीसाठी हे कॅरेक्टर दिलं होतं बट लेटर अ न्यू कॅरेक्टर चा सी एच चा वॉज डेव्हलप्ड टू रेफर स्पेसिफिकली टू टी मग नंतर त्याला रेफर केलं गेलं
चा द्वारे म्हणजे नंतर त्याचा संदर्भ गेला दिला गेला त्या टी ला नंतर वापरलं गेलं चा सी एच चा या पद्धतीने आणि द वर्ड पुढे वाचूया द वर्ड चा इज नाऊ समटाईम्स यूज्ड इन इंग्लिश टू रेफर टू चायना टी मग आता तिथं इंग्लंडमध्ये याला चायना टी म्हटलं जातं मग ते चहासाठी चायना असं तर चायना टी म्हणून त्याला चा असं म्हटलं जातं पण इंग्लिश इंग्लिश लोक त्याला टीच म्हणतात ना हो इंग्लिश लोक त्याला टीच म्हणतात मग चा कसं तर ते चायना टीसाठी म्हणतात आता पुढे वाचूयात अँड ॲज वेल ऑल ॲज वी ऑल नो इट इज व्हेरी क्लोज टू दी हिंदी वर्ड चाय विच इज यूज्ड ऑल ओवर इंडिया टू रेफर टू टी बघा मग आता या ठिकाणी तुम्ही बघतात की चाय हे आपल्याकडे वापरलं जाणारं शब्द आहे चहासाठी आहे की नाही मग भारतामध्ये तर चहा असा शब्द वापरला जातो भारतीय लोक आपल्याला चहा चाय असं वापरतात हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये आपण काय वापरतो हो अगदी बरोबर चहा बघा इथं तुम्हाला एक क्वेश्चन दिला आहे बाजूला साईडला एक कॅन यू गेस द ओरिजिन ऑफ द मराठी वर्ड चहा यस हा चहा शब्द कसा आला असेल हां आपल्याला वाटतं ना असं तर हा क्वेश्चन पण तुम्हाला दिलेला आहे तर त्याचं छोटंसं तुम्हाला मी या ठिकाणी एक ती त्याचा खुलासा या ठिकाणी मी करतो की हा मराठी वर्ड कसा आला असेल तर बघा ते जातं चायनामध्ये जे जुनं लँग्वेज होती त्यांची जुनी लँग्वेज आहे ती मँडेरिन होती मँडेरिन आणि दुसरी अजून एक लँग्वेज होती कॅन्टोनीज तर कॅन्टोनीज आणि मँडेरिन लँग्वेजमध्ये लिहिलं जात होतं चायनीज लँग्वेज होती लिहिण्याची आणि बोलण्याची तर त्या लँग्वेजमध्ये ते लोक चा असा शब्द वापरू लागले होते चहाच्या त्या गोष्टीला चा असं वापरू लागले सी एच ए चा मग ते मँडेरिनमध्ये त्या चहाला बनवायचं बनवा चहा बनवा मग यासाठी मेक टी म्हणजेच चहा बनवा यासाठी ते क्युची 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 असं क्यू आय क्युची असं म्हटलेलं आहे तुम्हाला मी लिहून दाखवतो आहे तर त्या क्युची तर क्यू हे जे आहे ना त्याचा उच्चार ठी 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 असं केला गेला टी एस आय टी मग त्या टी या शब्दाला इंग्लिश लोकांनी पकडलं आणि त्याच्यापासून टी हा शब्द बनला मग ते टी वापरू लागले मग आपण काय केलं हो तर आपले जे इंडियन लोक होते त्यांनी चा हाच शब्द चालू ठेवला आणि आपल्या नॉर्थ ईस्टला जो भाग आहे आपला इंडियाचा त्या ठिकाणी चायना बॉर्डर जवळ आहेत बघा आणि त्या ठिकाणी ते लोक चहाचा जो वापर ते लोक चायनीज लोक करत होते तोच यांनी पण ठेवला तो शब्द तसाच्या तसा ठेवला आणि तो सगळीकडे आपल्या भारतामध्ये नॉर्थ ईस्टमध्ये चा हाच शब्द वापरला गेला आणि तो आजही चाय या शब्दामध्ये हिंदीमध्ये वापरला जात आहे आणि महाराष्ट्रामध्ये मात्र तो चहा असा वापरला जात आहे हे बघा तर हे मी थोडासा खुलासा तुम्हाला या ठिकाणी केला सो दिस इज द रेफरन्स सो वी विल बिगिन नेक्स्ट हाऊ डीड टी फर्स्ट कम टू इंडिया यस दिस इज द क्वेश्चन हाऊ डीड इट कम टू इंडिया आता आपण भारताकडे कसा आला आहे हे बघणार आहात ना मग तो त्याची एक सुंदर या ठिकाणी काही तुम्हाला खुलासे दिलेले आहेत बघा त्यांनी हिस्टोरियन्स थिंक दॅट टी हॅड बीन नोन टू इंडिया ॲज अ मेडिसिनल प्लांट सिन्स एन्शियंट टाईम्स आता इथं फारच दूर गेले बघा अति प्राचीन काळापासूनच इंडियन पीपल हिस्टोरियन्सला असं वाटतं आहे इंडियन हिस्टोरियन्सला की हा फार जुनं मेडिसिनल प्लांट आहे म्हणजे भारतीय लोकांनाही औषधी गुण असलेला हा प्लांट आहे असं त्यांना माहीत होतं आणि बट टी वॉज नॉट ड्रंक फॉर प्लेजर अंटील द ब्रिटिश बिगॅन टू एस्टॅब्लिश प्लांटेशन इन दी 19th century मग आता बट टी वॉज नॉट ड्रंक फॉर प्लेजर तेव्हा ते टी हे खास चहा म्हणजे उत्तेजक पेय म्हणून किंवा फार आनंदासाठी वापरलं गेलेलं असं काही आनंदी ओकेजन्समध्ये वापरलं जाईल असं त्यावेळेला वापरलं जात नव्हतं तर ते मेडिसिनल पर्पज म्हणून वापरलं जात होतं परंतु ब्रिटिश जेव्हा या ठिकाणी आले ते त्यांचं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ज्यावेळेला या ठिकाणी आली टू एस्टॅब्लिश त्यांनी त्या ठिकाणी प्लांटेशन एस्टॅब्लिश केलं इन दी 19th century त्यांनी ते सुरू केलं प्लांटेशन करणं म्हणजेच काय लागवड करणं अँड इन दी 1770s द ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी मेड सेव्हरल अनसक्सेसफुल अटेम्प्ट्स टू ग्रो टी इन भूतान अँड आसाम विथ सीड्स फ्रॉम चायना
चायनावरून त्यांनी काही चहाच्या बिया त्या ठिकाणी आणल्या होत्या आणि ते त्यांनी त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला भूतान आणि आसाममध्ये आपल्या भारतामध्ये. पण ते अनसक्सेसफुल अटेम्प्ट होत्या, काही ते अयशस्वी असे प्रयत्न त्यांचे होते. अँड दे ऑल दो पुढे वाचूया, दीज अटेम्प्ट्स फेल्ड द बोटॅनिस्ट रॉबर्ट ब्रूस इन 1823 डिस्कवर्ड टी प्लांट्स ग्रोईंग वाईल्ड इन दी अप्पर ब्रह्मपुत्र व्हॅली. इथपर्यंत वाचू बघा. तर बोटॅनिस्ट होता रॉबर्ट ब्रूस. त्या रॉबर्ट ब्रूसला आपण बोटॅनिस्ट असं का म्हणतो? तर बोटॅनिस्ट याचा अर्थ द वन हू स्टडीज प्लांट्स, आहे की नाही, जो वनस्पतींचा अभ्यास करतो त्याला बोटॅनिस्ट असं म्हणतात. वनस्पतीशास्त्रज्ञ त्याला बोटॅनिस्ट असं म्हणतात. मग त्याला अप्पर ब्रह्मपुत्र व्हॅली माहिती आहे तुम्हाला, आसामच्या वरती ब्रह्मपुत्र नदीच्या भागामध्ये असलेला तो अप्पर ब्रह्मपुत्र व्हॅलीमध्ये, त्या ठिकाणी ते जे उतार आहेत ना डोंगरांचे, त्या डोंगर उतारांवरती त्याला काही प्लांट्स सापडले. ही फाउंड दीज टी प्लांट्स यू सी. अँड इन मे 1838 पुढे वाचूयात, द फर्स्ट इंडियन टी फ्रॉम आसाम वॉज सेंट टू इंग्लंड फॉर पब्लिक सेल. सो इन 1838 दिस आसाम टी वॉज सेंट टू इंग्लंड यू सी. अँड सिन्स द देन इंडिया हॅज गॉन ऑन टू बिकम वन ऑफ द लीडिंग प्रोड्युसर्स ऑफ टी इन द वर्ल्ड. And so it became popular there, you see, when it was sent to England, you see, in 1838. So people from England and all over other countries also, they began to take Indian tea, and it became, so India became the leading producers of tea in the world. Ata sudha apan largest producers of tea in the world ahot, he lakshat gya. Ata pude vachuya, the tea lovers claim that tea may be able to reduce the risk of cancer, control blood pressure, fight viruses in our body, and actually help us live longer. बघा मग आता या ठिकाणी तुम्ही बघतात की भारतामध्ये कशा पद्धतीने ते आपण वापरलं जातं आहे. आज आपण काय कसं त्याला वापरलं जातं बघा, की ते इन्फ्युजन म्हणून आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, इन्फ्युजन काढा म्हणून आपण वापरतो. हे ॲक्च्युली वेगळीच गोष्ट आहे, हे आपल्याला माहीत आहे आधीपासूनच, आणि म्हणून आपण त्याचा जास्तीत जास्त इंडियन पीपल खूप त्याचा वापर का करतात तर बघितलं असेल तुम्ही की आपल्या इन एव्हरी कॉर्नर अँड एव्हरी ऑन एव्हरी स्ट्रीट देर इज अ हॉकर हू इज सेलिंग टी ऑन हिज यू सी इन हिज शॉप ऑर द कार्ट इज देअर अँड ऑन द कार्ट ही इज सेलिंग टी यू सी. मग तुम्हाला हे हातगाड्या वगैरे कार्ट म्हणजे हातगाड्यांवर तुम्हाला हा चहा मिळतो, त्याचे चहाचे खूप वेगवेगळे पद्धतीने तो त्या ठिकाणी बनवला जातो आणि तो विकला जातो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून टी लवर्स क्लेम दॅट टी मे बी एबल टू रिड्यूस द रिस्क ऑफ कॅन्सर कंट्रोल ब्लड प्रेशर. हां, ह्या दोन गोष्टी तर होणारच आहेत ते प्याल्यानंतर, असं ते टी लवर्स म्हणतात, ते क्लेम करतात त्या ठिकाणी. अँड फाईट व्हायरसेस इन आवर बॉडी and actually help us to live longer. जास्तीत जास्त जगण्यासाठी देखील यामुळे आपलं वयोमान वाढू शकतं ना, असं त्यांचं म्हणणं आहे त्या टी लवर्सचं. आणि ते असं पण म्हणतात की इट फाईट्स व्हायरसेस इन आवर बॉडी. नाव डेज यू हॅव सीन दॅट द कोरोना व्हायरस पॅन्डेमिक इज गोईंग ऑन अँड पीपल आर युझिंग इन्फ्युजन्स मेड फ्रॉम टी अँड अदर हर्ब्स दे आर युझिंग यू सी, मेडिसिनल हर्ब्स दे आर युझिंग, आहे की नाही, कार्डेमन क्लोव वगैरे, क्लोव कार्डेमन यांचा पुढे उल्लेख आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच काय तर विलायची लवंग दालचिनी आहे की नाही यांचा वापर करून काढे बनवले जात आहेत आणि ते पिले जात आहेत. तर इट इज ॲक्च्युली ते चहाच आहे एक प्रकारचा आणि तो चहा देखील चहामध्ये ते वापरतात. इट फाईट्स व्हायरसेस इन आवर बॉडी अँड ॲक्च्युली हेल्प अस टू लिव्ह लॉंगर, आणि आपलं वयोमान देखील यामुळे वाढू शकतं, असं त्या टी लवर्सचं म्हणणं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे वापरतात लोक, त्याचा खरंच वापर करत आहेत, हे लक्षात घ्या. आता पुढे वाचूयात, आवर बॉडी प्रोड्युसेस केमिकल्स कॉल्ड फ्री रॅडिकल्स, दे कॅन डॅमेज आवर बॉडी अँड आवर हेल्थ. हां, सो फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात आहे की नाही, वाईट घटक जे आपल्या शरीराला चांगले नाहीत, असे वाईट घटक म्हणजे फ्री रॅडिकल्स त्याला म्हणतात, हे आपल्या रक्तामध्ये तयार होतात विद्यार्थी मित्रांनो. आणि ते वापर त्याचं
चेक जर आपण केलं रक्त तर मग त्यामध्ये ते आपल्याला सापडतं. आता हे ॲक्च्युली सर्व सायंटिफिक टर्मिनॉलॉजीज वापरलेले आहेत, ते तुम्हाला समजतील जेव्हा तुम्ही त्याचा जास्तीत सखोल अभ्यास कराल. सो फ्री रॅडिकल्स दे कॅन डॅमेज आवर बॉडी अँड आवर हेल्थ, बट टी कंटेन्स अँटीऑक्सिडंट्स कॉल्ड फ्लेवनॉइड्स. बघा आता हे फ्लेवनॉइड्स जे आहेत ना, हे अँटीऑक्सिडंट्स आहेत जे या फ्री रॅडिकल्सला त्या ठिकाणी कमी करतात, त्याचं प्रमाण आपल्या शरीरातलं कमी करतात. म्हणजे वाईट घाणेरडी जे टॉक्सिक असे घटक असलेले फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरात आहेत, त्याचं प्रमाण अँटीऑक्सिडंट्स जर आपण वाढवलं तर ते त्याचं प्रमाण कमी करतात. म्हणून मग ते टी जर घेतलं तर ते अँटीऑक्सिडंट आहे आणि त्याच्यामुळे फ्लेवनॉइड्स त्याच्यामध्ये आहेत. अँटीऑक्सिडंट्स काय आहेत, फ्लेवनॉइड्स, ते त्या ठिकाणी वाढवतात. अँड सायंटिस्ट पुढे वाचूयात, सायंटिस्ट बिलीव दीज हेल्प टू प्रोटेक्ट आवर सिस्टम अगेन्स्ट फ्री रॅडिकल्स. मग त्याद्वारे फ्री रॅडिकल्सला ते कमी करतं आणि इट दे प्रोटेक्ट आवर सिस्टम्स. इट इज अ प्रोटेक्शन फ्रॉम फ्री रॅडिकल्स, यू सी. नाऊ फॉर मेनी पीपल, पुढे वाचूयात, फॉर मेनी पीपल टी इज अ पॉप्युलर ड्रिंक टू हॅव विथ फ्रेंड्स. इन मेनी कंट्रीज अराउंड द वर्ल्ड टी ड्रिंकिंग इज अन इम्पॉर्टंट सोशल ओकेजन. येस, नाव इट हॅज बिकम अ व्हेरी इम्पॉर्टंट सोशल ओकेजन इन ऑल ओव्हर द वर्ल्ड. पण विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या, आपल्या भारतामध्ये जर आपण विचार केला तर तुम्ही बघितलं असेल की आपल्या भारतामध्ये देखील टी ड्रिंकिंग इज अ सोशल ओकेजन. हां, बघितलं असेल जेव्हा जेव्हा मीटिंग्स होतात घरामध्ये किंवा बाहेर किंवा ऑफिसमध्ये किंवा कार्यालयांमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी, तेव्हा लोक शांत उभे राहतात, काही काळ आराम करतात आणि आराम करायचं म्हटलं की ते कशाचा बहाणा करतात, तर चहा, चहा घेऊया, चला चहा घेऊया, कम लेट्स हॅव अ कप ऑफ टी असं म्हटलं जातं. तर ते का असं म्हणतात, तर मग रिलॅक्स होऊन थोडंसं गप्पा करूया. तर हे ओकेजन त्या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो. सो इट इज बिकमिंग अन इम्पॉर्टंट सोशल ओकेजन, आहे की नाही. पण आता ह्याच्या पुढे जाऊन तो पुढे पाय काम काय म्हणतो आहे बघा. रीड, वी विल रीड. जपान, चायना, रशिया अँड कोरिया हॅव स्पेशल टी सेरेमनीज अँड ट्रेडिशन्स. दीज सेरेमनीज गिव पीपल द टाईम टू रिलॅक्स अँड एन्जॉय द टेस्ट अँड द स्मेल ऑफ द टी. येस, सो दीज सेरेमनीज गिव टाईम टू रिलॅक्स अँड एन्जॉय, इजंट इट. तर एकत्र आलं की मग चर्चा होतात आणि चर्चेमध्ये ती चर्चा चालू असताना सुंदररीत्या त्या चहाचं त्या ठिकाणी चव घोट घेत त्या ठिकाणी ते केली जाते ती चर्चा. म्हणजे दीज आर द सेरेमनीज दे ऑर्गनाइज दीज पीपल फ्रॉम जपान, चायना, रशिया अँड कोरिया. दे ऑर्गनाइज दीज स्पेशल टी सेरेमनीज, यू सी. अँड इट इज बिकमिंग देअर ट्रेडिशन ऑल्सो. आणि ते त्यांचं आता त्या ठिकाणी त्यांचा तो प्रगाढ तयार झालेला आहे की आता त्यांची ती एक पद्धतीच होऊन गेली आहे, जीवन पद्धती त्याला म्हणूया, ती ट्रेडिशनच, त्यांची परंपरा आता तयार होत आहे. बघूयात पुढे. मोस्ट पीपल इन जपान बिलॉंग टू ए टी क्लब वेअर दे गो एव्हरी वीक टू टेक पार्ट इन द टी सेरेमनी. ऑर्डिनरी पीपल, आता बघू आपण. मोस्ट ऑफ द पीपल इन जपान व्हॉट दे डू, दे आर बिलॉंगिंग टू ए टी क्लब. आता तिथे काही लोक टी क्लब बनवलेला आहे त्यांनी त्या ठिकाणी, अँड दे कम देअर अँड हॅव टी, इजंट इट. सो दॅट इज अ टी क्लब. पीपल कम सिट अँड हॅव अ चिटचॅट अँड ड्रिंक टी, दॅट इज कॉल्ड टी क्लब. आता हे असे टी क्लब आपल्याकडे पण काही आहेत बरं का, काही मेट्रो सिटीजमध्ये दे हॅव द टी क्लब, काही ऑफिसेसमध्ये पण असे टी क्लब्स असतात विद्यार्थी मित्रांनो. आता तुम्हालाही माहीत नाही परंतु तुमच्या पालकांना किंवा जी मोठे आहेत, काही मोठे लोक आहेत जे काम करतात वगैरे बाहेर, त्यांना माहीत आहे की असे काही टी क्लब आहेत. सो वेअर पीपल गो एव्हरी वीक, आता एखाद्या आठवड्यामध्ये ते जाऊन त्या ठिकाणी बसून ही टी सेरेमनी यूज करतात. आता पुढे आपण बघूयात. इन द नेक्स्ट पेज, ऑन द नेक्स्ट पेज देर इज, आय एम गोईंग टू रीड. ऑर्डिनरी पीपल ऑल्सो फील दॅट टी सेरेमनीज आर स्पिरिच्युअल ओकेजन्स अँड दॅट आर क्लोजली असोसिएटेड विथ देअर रिलिजन. आता काही लोकांना हे सेरेमनीज जे आहेत ना, टी सेरेमनीज, दे फील दॅट इट इज अ स्पिरिच्युअल ओकेजन. हो विद्यार्थी मित्रांनो, काही जपानमध्ये आणि काही इतर कंट्रीज ज्या या ठिकाणी आहेत, जपान, चायना वगैरे, या ठिकाणी कोरिया, या ठिकाणी काही स्पिरिच्युअल ओकेजन्स त्या ठिकाणी बनवलेले आहेत टी सेरेमनीजमध्ये. म्हणजे टी सेरेमनीज यांचा संबंध त्यांनी स्पिरिच्युअल ओकेजन्स, म्हणजे त्यांचे काही धार्मिक विधी, स्पिरिच्युअल ओकेजन म्हणजे काही धार्मिक विधी त्या ठिकाणी
करण्यासाठी त्याचा उपयोग केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. तुम्ही त्याचं गुगलवर हे सर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी काही क्लिपिंग्स, व्हिडिओ क्लिपिंग्स बघायला मिळतील. या धार्मिक ओकेजन्स कशा होतात चायना किंवा जपान आणि कोरियामध्ये, जपान खास करून आणि कोरियामध्ये ह्या सेरेमनीज होतात विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्या स्पिरिच्युअल म्हणजे काही धार्मिक विधी असतो त्यांचा, की समोर बसवलं जातं समोरच्यांना आणि त्याच्या बाजूला हे लोक बसतात, ज्यांनी आयोजक जे आहेत ते समोर बसतात आणि त्यांच्यासमोर आलेले पाहुणे असतात आणि त्यांना ते चहा एका धार्मिक विधीप्रमाणे वाटला जातो आणि ते त्या ठिकाणी चहा हळूहळू पितात. हे त्या ठिकाणी एक ओकेजन आहे. मी हे तुम्हाला यासाठी सांगतो की हे तुम्ही बघू शकतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला गुगलवरती जर तुम्ही सर्च करत असाल तर तुमच्या पालकांच्या मदतीने, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या पालकांच्या मदतीने त्या ठिकाणी हे क्लिपिंग्स त्या ठिकाणी बघायचे आहे की ती कोणत्या टाईपचं क्लिपिंग आहे आणि ते त्या टी सेरेमनीचंच आहे का, कारण त्यामध्ये अनेक दुसऱ्या बाबी अनावश्यक तुम्ही बघाल ज्या त्या ठिकाणी तुम्हाला अप्रोप्रिएट वाटणार नाहीत. म्हणून मी तुम्हाला हे आधी स्ट्रिक्टली सांगेल की सर्वात पहिलं आपण जे मोठे तुमच्या घरामध्ये आहेत त्यांना सांगा की त्या ठिकाणी सर्चमध्ये चायनीज टी सेरेमनी किंवा कोरियन टी सेरेमनी कसा होतो, स्पिरिच्युअल टी सेरेमनी ह्याचं काही क्लिपिंग्स त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळू शकतात. डोंट डाउनलोड बट सी. ओके, पुढे आपण बोलूयात. आता पुढे आपण वाचलं होतं दी स्पिरिच्युअल सेरेमनीज दॅट आर क्लोजली असोसिएटेड विथ देअर रिलीजन, त्यांच्या धर्माशी ते जोडलेलं आहे बघा त्यांनी. आता पुढे बोलूयात. टी दे से इज अ हेल्दी एन्जॉयबल अँड स्टिम्युलेटिंग ड्रिंक. आता हाऊ इज टी, इट इज दे आर डिस्क्रायबिंग दिस दॅट दे से इज अ हेल्दी एन्जॉयबल अँड स्टिम्युलेटिंग. स्टिम्युलेटिंग म्हणजे उत्तेजक अशा पद्धतीचं हे ड्रिंक आहे असं ते म्हणतात. आणि पुढं आहे बघा, फुल ऑफ गुड क्वालिटीज, इट रिड्युसेस लोनलीनेस अँड काम्स युअर हार्ट, इट इज अ कम्फर्ट इन एव्हरी डे लाईफ. हां, मग आराम देणारा, आल्हाददायक, कम्फर्ट म्हणजे कसं आल्हाद देणारा, आल्हाददायक असा तो एक्सपिरियन्स आहे. सो टी ड्रिंकिंग इट हेल्प्स यू टू रिड्यूस युअर स्ट्रेस. यू सी, स्ट्रेस तुम्हाला जो ताण आलेला आहे तो रिड्यूस करण्यासाठी, किंवा लोनलीनेस जर तुम्हाला फील होत असेल तर जेव्हा लोक ऐकते असतात ना तेव्हा त्यांना असं चहा प्यावासा वाटतो. तर हे मोठ्यांच्याविषयी जास्त घडत असतं विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून जेव्हा एकदा टी प्यायल्यानंतर त्यांना ते सवयच लागून जाते. म्हणून बघा, आईवडील कधी कधी तुम्हाला म्हणतात की तुम्ही चहा पिऊ नका वगैरे, कारण मग तेच आहे की त्यांना नंतर ती सवय लागल्यासारखं होऊन जातं. मग असं काही नाही, कधी तुम्ही अधूनमधून पिऊ शकता जर तुम्हाला खूप तुम्हाला ताण वाढला असा खूप डोक्यावर, की बाबा मी खूप थकलो आहे, मला आता खूप थकवा आल्यासारखं वाटतं, तर तेव्हा थोडंसं जर चहा प्याले तर हे त्या ठिकाणी थकवा घालवण्यासाठी ते होऊ शकतं एखाद्या वेळेला. परंतु आय प्रेफर दॅट यू शूड नॉट ड्रिंक टी, यू शूड ड्रिंक मिल्क. यू सी, काही न टाकता ताजं ताजं मिल्क जे तुमच्या घरी येतं एकदम ताजं, जे उकळलेलं नाही असं तुम्ही जर प्यालात तर ते अति छान आहे. त्याच्यामध्ये चहा काय कुठल्याच प्रकारची शुगर न टाकता नुसतं साधं ड्रिंक तुम्ही हेल्दी ड्रिंक तुम्ही त्या ठिकाणी मिल्क घेऊ शकता. पुढे आपण वाचूयात. मेनी कोरियन्स टुडे स्टील हॅव टी सेरेमनीज फॉर इम्पॉर्टंट ओकेजन्स इन्क्लुडिंग स्पेशल बर्थडेज अँड ॲनिव्हर्सरीज. सो कोरियन्स दे स्टील हॅव दीज सेरेमनीज यू सी ऑन दी बर्थडेज अँड ॲनिव्हर्सरीज. सो इन मोस्ट एरियाज ऑफ चायना द टी इज मेड इन स्मॉल क्ले टी पॉट्स. क्ले म्हणजे काय, मातीचे, मातीच्या भांड्यांमध्ये ते त्या ठिकाणी चायनामध्ये हे टी बनवली जाते बघा. तर टी पॉट्स तुम्ही पाहिलंच असतील की हे खूप छान गोष्ट आहे. टी पॉट्स, ते चहा बनवून त्याच्यामध्ये ठेवला जातो आणि तो वाढला जातो. आता आपल्याकडे टी पॉट्स तर आपण एवढा वापर करत नाही, आपण डायरेक्टली त्या चहाच्या छोट्याशा त्या भांड्यामधून आपण डायरेक्ट चहा ओतून घेतो नाही का गाळणीने, आणि तो डायरेक्ट आपल्या कपामध्ये ओतला जातो आणि आपल्याला दिला जातो. परंतु तिथे मात्र त्या टी पॉट्समध्ये ते दिलं वाढलं जातं. ॲट टी सेरेमनीज कप्स आर ओनली हाफ फिल्ड. यू सी द चायनीज बिलीव दॅट द रेस्ट ऑफ द कप मस्ट बी फिल्ड विथ फ्रेंडशिप अँड अफेक्शन. सो वॉट दे बिलीव, वाय दे फिल द कप हाफ, ऑर हाफ फिल्ड कप, वाय डू दे गिव्ह दिस हाफ फिल्ड कप,
because they believe that the other half of the cup should be filled with friendship and affection. तर हे उरलेला जो भाग आहे ना त्या कपमध्ये अर्धा तर चहाने भरतात आणि अर्धा तुमची फ्रेंडशिप टाका आणि तुमचं अफेक्शन म्हणजे तुम्हाला असलेलं प्रेम तुम्ही त्या ठिकाणी त्यामध्ये टाका आणि प्रेमाने आणि आपुलकीने अफेक्शन आपुलकी त्या ठिकाणी वापरा तुम्ही आणि तुमच्या मित्रत्वाने आपुलकीने आपण त्या ठिकाणी तो चहा प्यायचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे बघा. सो दॅट्स वाय दे फील इट हाफ यू सी. पण आता आपल्याकडे तर आपण बघतो की पूर्णपणे भरून तो कप दिला जातो नाही का, चहाचा कप अगदी पूर्ण भरून ए अर्धाच दिला बरं का मला चहा, मला चहा अर्धाच दिला असं लोक काही म्हणताना तुम्ही बघितलं असेल तर तो आपल्याकडे पूर्ण भरला जातो हे लक्षात घ्या. बघा तुम्ही त्या ठिकाणी काही फोटोज पण बघू शकता तिथं दाखवले आहेत. सो इन रशिया, आता रशियामध्ये बघा पुढे वाचूयात. इन रशिया टी इज मेड अँड सर्व्ड इन सॅमॉज सॅमोवार्स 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 अ स्पेशल रशियन टी केटल मेड ऑफ मेटल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर हे सॅमोवार्स आहेत ना अशा उंच प्रकारची ही जी बर्नीसारखं ते मेटलचं ती केटल आहे. केटल म्हणजे त्याला आपण किटली असं म्हणतो, ती केटल त्यांची मेटलची आहे आणि ते त्या ठिकाणी दिला जातो रशियामध्ये. व्हिएतनाम प्रोड्युसेस स्पेशल व्हरायटी ऑफ टी सच ॲज लोटस टी अँड जॅजमिन टी. लोटस हां कमळाचं फुलापासून आणि जॅजमिन आहे की नाही मोगऱ्याच्या फुलापासून त्या ठिकाणी बनवलेलं ते वेगळ्या प्रकारचं टी त्या ठिकाणी मिळतो व्हिएतनाममध्ये. सो इन जॅपॅन टी इज मेड युझिंग पावडर्ड ग्रीन टी कॉल माचा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ते माचाचं त्या ठिकाणी पिक्चर आहे. हे पावडर ग्रीन टी त्या चहाच्या पानांना डायरेक्टली पावडरच्या स्वरूपामध्ये बनवलं जातं आणि ते त्या ठिकाणी यूज केलं जातं जॅपॅनमध्ये, त्याला माचा असं म्हटलेलं आहे. आणि नेक्स्ट आहे द टी इज मिक्स्ड विथ बॉइल्ड वॉटर युझिंग अ बॅम्बू विस्क अँड सर्व्ड इन स्मॉल बाउल्स. हां तर बांबूपासून बनवलेल्या त्या काड्या त्या ठिकाणी दिल्या जातात. विस्क म्हणजे ते हलवण्यासाठी त्या ठिकाणी ते त्याला विस्क असं म्हणतात आणि ते आपण चमचा वापरतो विस्क करण्यासाठी नाही का, तर ते त्या ठिकाणी बांबू विस्क दिलं जातं आणि त्याद्वारे ते स्मॉल बाउल्समध्ये ते सर्व केलं जातं मॅचा आणि ते त्या ठिकाणी पिलं जातं. नाऊ हाऊ अबाउट इंडिया, आता आपल्या भारतात कसं केलं जातं बघा. अ कप ऑफ टी इज ऑफर्ड टू अन गेस्ट एनी गेस्ट ऑर व्हिजिटर ॲज अ टोकन ऑफ हॉस्पिटॅलिटी इवन इन दी हम्बलेस्ट ऑफ होम्स. मोस्ट इंडियन्स लाईक देअर टी हॉट विथ अ गुड डील ऑफ मिल्क अँड शुगर इन इट. हां आपल्याकडे कसं वापरलं जातं आहे बघा. सी हाऊ वी पीपल इन इंडिया ऑफर टी ऑर हाऊ वी प्रेफर टी. सो अ कप ऑफ टी इज ऑफर्ड टू द गेस्ट ऑर द व्हिजिटर ॲज अ टोकन ऑफ हॉस्पिटॅलिटी. तर हे आमचं तुम्हाला वेलकम करण्याचं एक त्या ठिकाणी ओकेजन आहे की आपल्याकडे तो ॲज अ टोकन त्या ठिकाणी त्याला म्हटलेलं गेलेलं आहे की हॉस्पिटॅलिटी. तर हे आमचं आदरतिथ्य आहे, हॉस्पिटॅलिटी आदरतिथ्य करण्याची ही एक पद्धत आहे, त्याला आपण टोकन ऑफ हॉस्पिटॅलिटी असं म्हणूयात. सो इवन दी हम्बलेस्ट होम, अगदी लहानातल्या लहान किंवा अगदी गरीबातल्या गरीब, हम्बल म्हणजे अतिशय गरीब, अशा गरीब गरीबातल्या गरीब घराण्यांमध्ये सुद्धा ती घरामध्ये सुद्धा तुम्हाला हे ऑफर केली जाते की तो एक आमचं समोरच्याला आल्यानंतर त्याचं आदरतिथ्य करण्याचा, चहा घेता का असं विचारलं जातं किंवा मी तुमच्यासाठी चहा बनवतो किंवा चहा बनवते असं म्हटलं जातं. सो मोस्ट इंडियन्स लाईक देअर टी हॉट, तर ते आपण कसं पितो. सो वी लाईक इट हॉट विथ अ गुड डील ऑफ मिल्क अँड शुगर इन इट. आपल्याला चहामध्ये दूध पण भरपूर पाहिजे असतं आणि त्यामध्ये शुगर पण भरपूर पाहिजे असते. सो इंडियन्स दे यूज व्हेरी स्ट्रॉंग टी ऑर व्हेरी से माइल्ड टी विथ लॉट ऑफ मिल्क अँड लॉट ऑफ शुगर इन इट. यू सी म्हणजे जरा गोडच बनवलं जातं. माझे मित्र तुम्हाला म्हणतात की बाबा ही तर खीरच बनवली की काय, खीर बनवल्यासारखं वाटतं ते, इतकं गोड असं ते म्हणतात आणि आम्ही खूप हसतो. तर हे व्हेरी लॉट ऑफ शुगर दे यूज अँड समटाईम्स यू सी इंडियन पीपल दे हॅव देअर वे ऑफ ड्रिंकिंग टी. यू सी व्हेरी हॉट
आहे की नाही, जरा गरम गरम असते त्या ठिकाणी पितात बघा. आणि जर तो गरम नाही केला तर मग ते म्हणतात अरे हा थंड झालेला चहा, मग ते बघत ते पिताना आपण बघू शकत नाही. फार कमी लोक आहेत जे कमी थंड किंवा उबदार असा चहा किंवा जो अगदी थंड करून पितात. सो इन द रेनी, पुढे आपण वाचूयात, इन द रेनी सीझन इट इज ब्र्यूड विथ जिंजर टू गिव्ह इट ॲडिशनल मेडिसिनल प्रॉपर्टीज. त्याला जिंजर पण त्या ठिकाणी वापरलं जातं, अद्रकचा चहा त्या ठिकाणी वापरला जातो. सो इट इज ब्र्यूड, त्याला त्या ठिकाणी उकळलं जातं विथ जिंजर अँड इट हॅज गॉट मेडिसिनल प्रॉपर्टीज. यू सी, त्याच्यामध्ये काही औषधी गुण आहेत. अँड अदर ॲडेड अदर्स, पुढे वाचूयात, अदर्स ॲड स्पायसेस लाईक कार्डेमॉम क्लोज ऑर मेस टू ॲड टू इट्स टेस्ट अँड फ्लेवर. मग अजून काही लोक त्याच्यामध्ये अजून काय काय टाकतात बघा. जसं मी तुम्हाला बोललो की ते इन्फ्युजन त्या ठिकाणी काढा तयार करतात अँड दे ब्र्यू इट विथ वॉट, सो दे यूज कार्डेमॉम म्हणजे इलायची, क्लोज म्हणजे लवंग, अँड मेस म्हणजे त्या विविध अशा प्रकारच्या मसाल्यांपासून, जे विविध मसाल्याचे जे पदार्थ आहेत त्यापासून बनवलेला तो मसाला जो असतो चहाचा त्याला मेस असं म्हटलं आहे. आणि ते ॲड इट टू द टेस्ट अँड फ्लेवर, मग त्याला फ्लेवर आणतात, टेस्ट म्हणजे मसाला चहा असं त्याला म्हटलेलं आहे आपल्या भारतामध्ये. पुढे वाचूया, टी इज अ मस्ट आफ्टर अ प्लेट ऑफ स्पायसी स्नॅक्स एस्पेशली इन द मॉर्निंग अँड इव्हनिंग. बघा काही लोक चाय पे चर्चा असं आपण आपल्या पंतप्रधानांचं काही सुंदर त्या ठिकाणी त्यांनी त्यांचे प्रोग्राम्स ऑर्गनाईज केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, टी इज अ मस्ट कधी, तर आफ्टर अ प्लेट ऑफ स्पायसी स्नॅक्स. खूप सुंदर, जेव्हा आपण खूप सारं स्नॅक्स खातो संध्याकाळच्या वेळेला, काही बिस्किट्स वगैरे आपण सर्व करतो किंवा काही कुकीज त्याला आपण म्हणतो, त्या कुकीज त्या ठिकाणी सर्व केल्या जातात. काही लोक त्या ठिकाणी पोहे वगैरे बनवतात, तर हे स्नॅक्स आहेत नाही का. जेवणाच्या मधलं जे जेवण असतं, जेवणाच्या मधलं जे खाल्लं जातं त्याला स्नॅक्स असं म्हणतात. आणि व्हाईल आफ्टर अ स्पायसी स्नॅक जर तुम्ही खाल्लं तर दॅट इज ऑल्सो सर्व्ड विथ टी, त्याच्याबरोबर सर्विंग केलं जातं चहा पण. सो एस्पेशली इन द मॉर्निंग अँड इव्हनिंग, संध्याकाळच्या वेळेला जर चहा प्यायला बसले तर त्याच्याबरोबर काही लोक बिस्किट्स कुकीज वगैरे वापरतात, काही लोक केक्स वापरतात वगैरे वगैरे. सो सम कॅनोशियर्स, कॅनोझियर्स बघा याचा उच्चार कसा आहे. सो सम कॅनोझियर्स म्हणजेच त्याला काय म्हटलेलं आहे की पर्सन विथ नॉलेज फुल ऑफ आर्ट फूड अँड ड्रिंक, याच्याविषयी ज्याला नॉलेज आहे, आर्ट फूड अँड ड्रिंक याच्याविषयी ज्याला नॉलेज आहे त्याला म्हटलेलं आहे कॉनोझियर. मग आता सम कॉनोझियर्स रेलिश डेलिकेटली फ्लेवर्ड जॅस्मिन टी, ग्रीन टी, लेमन टी अँड इवन आईज्ड टी. हाऊ अबाउट यू, तर तुम्हाला काय आवडेल बघा. तर हे जे कॉनोझियर्स आहेत ज्यांना खूप ते त्याला म्हणतो ना आपण की ज्यांना खायचं खूप आवड आहे, हो त्याला खाण्यापिण्याची खूप आवड आहे, म्हणजेच ते कोण आहे, कॉनोझियर्स असतात. सो दे रेलिश म्हणजे दे एन्जॉय द फूड, रेलिश म्हणजे काय, ते एन्जॉय द फूड डेलिकेटली फ्लेवर्ड, फारच नाजूकपणे बनवलेलं असं फ्लेवर असलेलं जॅस्मिन टी आहे नाही का, मोगऱ्याच्या सुवासावाला चहा किंवा ग्रीन टी, किंवा तो ग्रीन टी जो बनवला जातो हा एक प्रकारचं त्या चहाचाच प्रकार आहे, तो ग्रीन टी तो एक वेगळ्या प्रकारचा चहा आहे जो त्याच्यामध्ये काही टाकलं जात नाही, फक्त त्याला त्या पत्तीला उकळलं जातं आणि ते त्या ठिकाणी दिलं जातं. अँड लेमन टी आणि मग त्यामध्ये लिंबू पिळूनसुद्धा चहा बनवला जातो बघा. अँड इवन आईज्ड टी, आजकाल मिळतो आईज्ड टी मॉल्समध्ये वगैरे, तुम्ही बघितलं असेल की आईज्ड टी म्हणजे काय, तर त्या चहाला बर्फ टाकून दिलं जातं. अरे बापरे हे कसं आहे, फारच वेगळं आहे नाही का. आईज्ड टी म्हणजे त्याच्यामध्ये त्या चहाच असतो पण त्याच्यामध्ये त्याला बर्फ करून थंड करून अतिशय चिल्ड असं त्या ठिकाणी त्याला बनवून तो दिला जातो, त्यात आईज्ड टी तो पण आजकाल पिला जातो. सो दिस इज वॉट इट इज ऑल अबाउट. सो हाऊ डू यू लाईक युअर टी, डू यू लाईक आईज्ड टी, हॉट टी, जॅस्मिन टी, कोणत्या प्रकारचा चहा तुम्ही प्यायला तुम्हाला आवडेल. सो यू डिसाइड इट. ओके, सो दिस इज युअर नाईस लेसन यू सी अबाउट टी यू सी स्टुडंट्स. सो यू हॅव सीन दिस अँड यू हॅव एक्सपिरियन्स्ड हाऊ दिस द स्टोरी ऑफ टी गोज. व्हेरी नाईस गिवन टू यू. And you see, you have to solve the English workshop.
So do watch my channel and next solve all the English workshop you see. If you have any problem, I am going to make some videos on your English workshop also. So stay tuned whenever I do. Subscribe my channel so that you will get when I upload my videos about these other workshops. Okay, so thank you, students.